ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना, खूप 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 स्वागत आहे पुन्हा एकदा सगळ्यांचं। आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करून त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत त्यांचे आशीर्वाद घेऊया। श्री नामानिष्ठ प्रभूजी जे या मंदिराचे अध्यक्ष आहे, जिथून हा उपक्रम सुरू झालेला आहे, इस्कॉन मँगलोरचं हे राधा गोविंद मंदिर आहे, जिथून नामनिष्ठ प्रभूजींनी हा उपक्रम 2020 जून मध्ये सुरू केलेला आहे। आज ही 37वी बॅच सुरू होतीये। भगवंतांच्या कृपेने 36 बॅचेस अशा पूर्ण झालेल्या आहेत आणि प्रभूजींचा मानस आहे की 108 अशा बॅचेस पूर्ण करायच्या आहेत। जवळजवळ 7.5 ते 8 लाख लोकांपर्यंत हा भगवद्गीतेचा उपदेश पोहोचवण्याचा प्रभूजींचा मानस होता, तो पूर्ण होतोय आणि याच्याही पुढे अशीच भगवंतांच्या कृपेने ही हा भगवद्गीतेचा उपदेश अनेक अनेक करोडो लोकांपर्यंत पोहोचवण्याची इच्छा आहे, ज्याच्यामध्ये आमची कुठेतरी खारीचा वाटा आहे। तर अशा या श्रीला प्रभुपादांना साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभूजींना साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला, कारण जसं मी म्हटलं की 37वी ही बॅच आहे आणि याच्या मागे खूप सगळ्यांचे परिश्रम आहेत। कारण जसं आम्ही फक्त समोर दिसणारे अध्ययन वर्ग शिक्षिका आहोत आणि माझ्या बरोबर माझी टीम आहे, ज्या प्राची माताजी को-होस्ट आहेत, संजना माताजी को-होस्ट आहेत, प्राची माताजी या ऍडमिन आहेत, ज्या ग्रुप सगळा सांभाळतात आणि तुम्हाला जे क्लास लिंक पाठवण्याची आहे, जी तुम्हाला वेळोवेळी ज्या काही कम्युनिकेशन करायचं आहे ते त्या हँडल करणार आहे। आणि अंजली माताजी यांनी श्लोक पठण केलेलं आहे। रोज असं अध्यायाचं वाचन 2:15 वाजता सुरू होणार आहे। जो अध्याय असेल त्या अध्यायाचं वाचन एक 15 मिनिटं आधी सुरू होऊन त्या अध्यायाचं वाचन केलं जाईल आणि अशा प्रकारे ही सगळी टीम आहे। अशा अनेक 12 लँग्वेजेस मध्ये अशा अनेक क्लासेस असे वर्ग सुरू आहेत आणि त्याच्यामागे टेक्निकल टीम आहे, अनेकांचा सहभाग आहे। जवळजवळ शेकडो हजारोनी सगळे भक्तगण याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या सगळ्यांच्या परिश्रमाने हा उपक्रम पुढे चाललेला आहे। भगवंतांच्या कृपेने, भगवंतांचे आशीर्वाद आहेत आणि त्यामुळे असा हा उपक्रम पुढे चाललेला आहे। तर त्यासाठी या सगळ्या इस्कॉनच्या टीमला माझा सादर प्रणाम। आणि आपण आपली सुरुवात आज कुठेतरी ओरिएंटेशन डे, तर याच्यावर मी खूप वेळ घालवणार नाहीये, एक 10-15 मिनिटं आपण याच्यावरती बोलणार आहोत, कारण तुम्हाला ग्रुपमध्ये सगळी माहिती दिली जाईल आणि सगळं काही मटेरियल शेअर केलं जाईल। फक्त खूप त्याच्याबद्दल काय आहे आणि कशा प्रकारे आपले वर्ग 18 दिवस होणार आहेत, या सगळ्याबद्दल थोडी संक्षिप्त माहिती मी देणार आहे। बाकी तुम्हाला सगळं ग्रुपवर शेअर केलं जाईल। तर असा हा आजचा ओळख दिवस आहे। पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे। सगळ्यांना हरे कृष्ण आणि श्री श्री श्रीला प्रभुपाद। मग मला सांगा बरं तुम्ही चॅटमध्ये, कारण मी सगळ्यांना अनम्यूट करू शकत नाही एकाच वेळेला, कारण खूप जड जाईल सगळ्यांचे आवाज एकमेकांवर जर लादले गेले तर, आणि म्हणून मी फक्त आमच्या कोहोस्टना अनम्यूट करू शकते आणि ते अनम्यूट करू शकतात आणि इतरांनी चॅटमध्ये मला उत्तरं दिली तर खूप आनंद होईल। थोडासा संवाद साधूया, अगदी एक 2-3 मिनिटं मी तुम्हाला मध्ये विचारणार आहे आणि त्याने आपण कुठेतरी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया।
मी मी तुमच्याकडनं कुठलंही असं म्हणत नाही की तुम्ही मला उत्तरं दिलीच पाहिजे. पण जे काही बेसिक तुम्हाला माहिती असेल, तुम्ही भगवद्गीतेच्या अध्ययन वर्गाला आलेली आहात. इस्कॉनच्या माध्यमातून हा वर्ग सुरू होतोय. तर इस्कॉन म्हणजे काय? आणि आपल्याला जे चित्र समोर दिसतं आहे, कुणाचं आहे? ज्यांचं श्री श्री एसी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद. मग त्यांनी इस्कॉनची स्थापना केली. या इस्कॉनचा फुल फॉर्म माहिती आहे का? काय आहे इस्कॉन? सांगू शकेल चॅटमध्ये मला कोणी? थोडा प्रयत्न करा. मी खूप अपेक्षा नाही करत आहे, पण तरीही अनेक भक्तगण पुन्हाही आलेले आहेत. हरे कृष्ण, सगळ्यांना हरे कृष्ण आहे. कृष्ण भावना भावित. येस वसुधा माताजी, आमच्या जुन्या भक्त आहेत वसुधा माताजी. कृष्ण भावना भावित. येस, जीवन दांडगे प्रभूजींनी पण सांगितलं, इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस. येस, खूप छान प्रभूजी, खूप छान माताजी, धन्यवाद. हरे कृष्ण. आणि अशा प्रकारे संवाद साधल्याचा खूप आनंद होतोय. कारण असा कुठेतरी थोडासा संवाद साधून आपण आपल्यातलं जे काही संवाद आहेत आणि आपला तुमचा सहभाग तुम्ही अजून वाढवा, की कुठेतरी आपलं हे सुंदर कुटुंब तयार होणार आहे. 18 दिवसासाठी रोज भेटणार आहोत आपण आणि आपलं एक सुंदर असं कुटुंब असणार आहे, ज्याच्यामध्ये आपण थोडे संवाद एकमेकांशी साधूया. मी निश्चितच तुम्हाला जास्तीत जास्त माझ्याकडून जितकं ज्ञान तुमच्याशी शेअर केलं जाईल आणि हा उपदेश तुमच्यापर्यंत पूर्णपणे पोहोचवण्याचा अगदी मनापासून प्रयत्न आहे. तर पुढे जातोय आपण. अशा प्रकारे इस्कॉन ही इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस अशी ही आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित संघटना ज्या प्रभुपादांनी निर्माण केलेली आहे. 1966 साली न्यूयॉर्कमध्ये याची निर्मिती झालेली आहे. खूप सुंदर अशी संकल्पना होती. प्रभुपाद टॉमकिन्स अशा त्या गार्डनमध्ये बसले होते आणि काही डिव्होटीजना घेऊन त्यांनी मृदंग आणि जे काही त्यांच्याकडे जो काही करताल होता, म्हणजे जे झांजा वगैरे होत्या, त्यांनी भजन सुरू केलं. 2 तास भजन म्हणत होते. त्यांना अनेक त्यांच्या बरोबर त्यांचे भक्त तिथले जे काही परदेशी होते, ते सगळे सामील होत गेले. हिप्पीज बरोबर त्यांनी कीर्तन केलं आणि अशा प्रकारे रोज कीर्तन करून या आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित संघटनेची सुरुवात झालेली आहे. दुर्दैवाने सांगायला लागतं, की पहिली संघटना ही भारतामध्ये नसून परदेशामध्ये स्थापन झालेली आहे. कारण कुठेतरी दुर्दैवाने भारतामध्ये तितका प्रतिसाद मिळालेला नाहीये प्रभुपादांना. पण निश्चितच त्याची बीजं रोवली गेलेली होती आणि म्हणून म्हणून पुन्हा प्रभुपाद भारतामध्ये आल्यानंतर त्यांनी 1971 साली भारतामध्ये ही इस्कॉनची स्थापना केलेली आहे. असे श्रीला प्रभुपाद यांच्याविषयी आपण पहिल्या अध्यायातही थोडंसं जाणणार आहोत आणि त्यांच्याविषयी थोडी माहिती, त्यांचं पुस्तकच आहे, त्यांच्यावरती चरित्र आहे, भारताचे आध्यात्मिक राजदूत म्हणून सत्यस्वरूप दास गोस्वामी, सत्स्वरूप दास गोस्वामी यांनी हे पुस्तक लिहिलेलं खूप सुंदर असं हे त्यांचं चरित्र आहे. आणि या चरित्रामध्ये अभय चरण डे हे प्रभुपादांचं नाव. 1 सप्टेंबर 1896 साली यांचा जन्म झालेला आहे. गौरमोहन डे हे त्यांचे वडील. आणि अशा या डे कुटुंबामध्ये त्यांनी, या आध्यात्मिक अशा कुटुंबामध्ये त्यांनी, मी कुणालाही आता हँड रेज केला तरी अनम्यूट करू शकत नाही. मला प्लीज क्षमस्व याच्यासाठी. मी सगळ्यांना सांगणार आहे की क्लासच्या नंतर मी तुम्हाला वेळ देणार आहे. पण आता तुम्ही आमच्या को-होस्ट बरोबर संवाद साधा आणि जे काही आहे ते तुम्हाला चॅटमध्ये तुम्ही लिहा. तुम्हाला आमचे को-होस्ट नक्की तुमच्याशी संवाद साधतील, कारण कुठेतरी डिस्टर्बिंग होतं ते आणि मग पुन्हा आपल्याला व्यत्यय येतो. आपल्या अध्ययन वर्गामध्ये तेवढा वेळ जातो, तेवढा पुढे अजून उशीर होत जातो. त्यामुळे प्लीज समजून घ्या, क्षमस्व त्यासाठी. तर आपण नंतर निश्चितच संवाद साधूया. अशा या श्रीला प्रभुपादांबद्दल आपल्याला जाणायचं आहे. तर ज्यांनी वयाच्या 5व्या वर्षी आपल्या वडिलांकडे हट्ट केलेला, जी रथयात्रेबद्दल त्यांनी जाणलं होतं आणि ही जगन्नाथपुरीमध्ये रथयात्रा व्हायची आणि अशा या जगन्नाथपुरीला जाण्याचा त्यांचा खूप मानस होता वयाच्या 5व्या-6व्या वर्षापासून. कारण त्यांचं मंदिर होतं राधा गोविंदाचं आणि त्या मंदिरामध्ये पूजा केली जायची. या सगळं त्यांच्या घरामध्ये वातावरणच आध्यात्मिक होतं. आणि अशा या प्रभुपादांना रथयात्रेची कुठेतरी त्यांनी हट्ट केला आपल्या वडिलांकडे. तर त्यांनी तो हट्ट पुरवलेला आहे. त्यांना सुंदर असा रथ आणून दिला आणि त्या रथाची सगळी सुंदर रचना केली आणि त्याच्यामध्ये मूर्ती ठेवून मग अक्षरशः जशी जगन्नाथपुरीला रथयात्रा जसं दोरींनी ओढलं जातं दोरखंडानी, आणि अशा प्रकारे त्या रथाला ओढलं गेलं आणि खूप सुंदर अशा आजूबाजूच्या सगळ्या लोकांनी येऊन भजन केलं, कीर्तन केलं. त्यांच्या सवंगड्यांसह त्यांनी खूप सुंदर रीतीने आणि मग अनेक स्त्रियांनी येऊन तिथे काही व्यंजनं तयार केली, जी प्रसाद म्हणून त्याचा भोग चढवला गेला भगवंतांना आणि मग त्या प्रसादाचं वाटप केलं गेलं आणि अशा प्रकारे या रथयात्रेचं सुंदर असं सादरीकरण आणि खूप सुंदर प्रकारे तो साजरा केला गेला. अशा या वयाच्या 5व्या-6व्या वर्षापासून ती बीजं रोवली गेलेली होती आणि कृष्ण भावना तिथे रोवली गेलेली होती.
आणि ती कृष्ण भावनेची बीज घरामध्येच असं वातावरण होतं. अशा या प्रभुपादांनी मग अनेक त्यांचा प्रवास अशा प्रकारे सुरू केला आणि त्यांचे गुरु भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज ज्यांची भेट 1922 साली त्यांची झाली आणि 1932 साली मग त्यांनी त्यांच्याकडून दीक्षा घेतलेली आहे. भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराजांनी प्रभुपादांना दीक्षा दिलेली आहे. त्यानंतर प्रभुपाद हे गृहस्थाश्रमामध्ये होते, परंतु आपण म्हणतो ना तसं कुठेतरी घरामधून त्यांना अजिबात या सगळ्या गोष्टींसाठी म्हणावा तेवढा सपोर्ट नव्हता आणि त्यांची पत्नी, त्यांच्या मुलांनी त्यांना जितकं 1940 साली, 50 साली सुद्धा त्यांनी आपल्या आपल्या फॅमिली मेंबर्स कडून तो सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर डिव्होटीजसाठी काही संस्था स्थापन केल्या. परंतु म्हणावा तितका रिस्पॉन्स आणि म्हणावा तितका प्रतिसाद त्यांना मिळत नव्हता. परंतु तरीही त्यांचं ते मिशन चालू होतं. आणि मग पुढे 1959 साली मात्र त्यांनी संन्यास घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे दीक्षा घेतल्यानंतर पण त्यांनी त्यांचा प्रवास चालू ठेवला. कीर्तनं आणि अनेक पुस्तकं लिहिली. बॅक टू गॉडहेड हे त्यांचं मॅगझिन सुरू केलं. वृंदावनामध्ये मग ते वृंदावनामध्ये नंतर शिफ्ट झाले आणि तिथे त्यांनी बसून तिथे त्यांनी राहून अनेक पुस्तकांचं लिखाण केलं. त्यांच्या गुरुच्या आज्ञेनुसार अनेक पुस्तकं लिही, ती छाप अशी त्यांच्या गुरूंची आज्ञा होती आणि म्हणूनच त्या कुठेतरी ती एक त्यांच्यासाठी खूप मोठी एक गुरुकिल्ली होती आणि त्या गुरूंच्या आज्ञेवरूनच त्यांनी अनेक पुस्तकांचं लिखाण केलं आणि त्या लिखाणावरून त्यांचे जे कोणी मित्र, त्यांचे सखे होते जे प्रिंटिंग प्रेस आणि या सगळ्यामध्ये त्यांना मदत करू शकत होते, त्यांच्या मदतीने त्यांनी अनेक वर्तमानपत्र, अनेक पुस्तकांची छपाई केली जी आपल्याला चित्रात दिसतंय आणि अशा प्रकारे मग त्या चर्चेने त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली. मग 1962 ते 65 मध्ये भागवताचे 3 स्कंद लिहून त्यांनी पूर्ण केले. अशा प्रकारे त्यांचं लिखाण सगळं चालू होतं. परंतु त्यानंतर गुरु आज्ञेनुसार भक्ती सिद्धांत सरस्वती महाराजांच्या आज्ञेनुसार की तू फक्त भारतातच नव्हे तर तू परदेशामध्ये जाऊन सुद्धा या याचं कृष्ण भावनेचा प्रसार करायचा आहे. आणि मग 1965 साली जलदूतामधून खूप कठीण होतं 70व्या वर्षी प्रवास केलेला आहे प्रभुपादांनी. ज्या वर्षी जिथे कुठेतरी सगळे ज्या वयामध्ये अगदी सगळं झालेलं आहे आणि आपण आपल्या आता काय म्हणतात ना सेटल झालेलो आहे. आपण आता हे आयुष्य उपभोगूया. अशा वयामध्ये कुठेतरी जेव्हा सीनियर सिटिझन्स आणि आपण जेव्हा वयोवृद्ध लोकांना बघतो, त्या वयामध्ये प्रभुपादांनी प्रवास केलेला आहे आणि अनेक दिवसांचा प्रवास करून ते बॉस्टनला जाऊन पोहोचलेले आहेत. तिथे सुद्धा त्यांच्या त्या प्रवासाला अजिबात त्यांना संमती नव्हती. परंतु सिंधिया कंपनीच्या त्या जलदूतावरून आणि त्या कंपनीने कुठेतरी मग त्यांनी हट्टच सोडला नव्हता. अख्खे दिवस 2-2 दिवस त्यांनी तिथे बसून राहिले आणि मग ज्या मुरारजी ज्या तिथल्या हेड होत्या त्यांना शेवटी काही गत्यंतर नव्हतं आणि मग त्यांनी प्रभुपादांना परवानगी दिली. कारण कुठेतरी त्यांची शारीरिक आणि तेवढी जर त्यांनी तेवढ्या त्या वयामध्ये कशी काय तुम्ही प्रवास कराल, परंतु ती कृष्ण भावना मनामध्ये होती आणि म्हणूनच अनेक संकट आलेली आहेत. त्या अनेक दिवसांमध्ये त्यांना प्रत्यक्ष हृदयविकाराचे झटके आलेले आहेत. 2 हृदयविकाराचे झटके त्या जलदूतावरती, परंतु कशाचीही तमा बाळगली नाही. परंतु त्यानंतरही प्रभुपादांनी लिहिलंय, पुन्हा जर कुठेतरी वातावरण असं झालं असतं, तर निश्चितच माझा मृत्यू ओढवला असता, असं त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. परंतु सगळं भगवंतांच्या कृपेने झालेलं आहे. कारण कृष्ण भावना मनामध्ये होती. कृष्ण बरोबर होते. खिशामध्ये पैसेही जास्त नव्हते, अवघे ₹40 होते. परंतु मनामध्ये ती दृढ भावना होती, की आपल्या गुरूंचा संदेश परदेशामध्ये जाऊन पोहोचवायचा आणि ती कृष्ण भावना प्रत्येकामध्ये रुजवायची. आणि अशा या भावनेने मग त्यांनी तो प्रवास सुरू केलेला आहे. 25 कंट्रीजमध्ये हा प्रवास प्रभुपादांनी केलेला आहे. पुढे आपण पुन्हा जाऊन राधा गोविंदांच्या ज्या मूर्तीला आपण सुरुवातीला साष्टांग दंडवत केला, ही मूर्ती मंगलोरची आहे. त्याच्याबद्दलही आपण जाणून घेणार आहोत. मग प्रभुपादांनी लंडनेश्वर, राधा लंडनेश्वर, राधा पॅरिसेश्वर अशा प्रकारे या सगळ्या देवळांची स्थापना केली. अनेक इस्कॉन्स, प्रभुपाद पॅलेस ऑफ गोल्ड, वेस्ट व्हर्जिनिया, USA, त्यानंतर भक्तिवेदांत मॅनोर UK मध्ये याची स्थापना केलेली आहे. युक्रेन जिथे युद्धसदृश परिस्थिती आता निर्माण झालेली, या युक्रेनमध्ये इस्कॉननी अनेक अन्नदान करून कितीतरी लोकांना त्याचा लाभ दिलेला आहे आणि खूप मदत केलेली आहे. अशा या इस्कॉनच्या माध्यमातून मग डर्बन, साऊथ आफ्रिका अशा या इस्कॉनच्या माध्यमातून खूप अन्नदान केलं जातं. कारण प्रभुपादांनी जेव्हा बघितलं होतं, की जेव्हा काही भिकारी अन्नासाठी
भीक मागत होते, तेव्हा त्यांनी आपल्या आपल्या सेवकांना, आपल्या प्रतिनिधींना सांगितलं, की इथल्या जेवढ्या काही परिसरामध्ये 10-20 किलोमीटरच्या परिसरामध्ये कोणीही उपाशी राहता कामा नये आणि म्हणूनच इस्कॉनमध्ये काय म्हणतात ना, तिन्ही त्रिकाळ आणि 24 तास ते अन्नदान चालू असतं, की कुठल्याही वेळेला गेलं तरी मनुष्य उपाशी तिथून परत येणार नाही. असा हा महाप्रसाद तिथे सतत चालू असतो. भगवंतांच्या कृपेने ही सगळी सेवा प्रभुपाद करत होते आणि अशा प्रकारे या इस्कॉनची स्थापना झालेली 1971 साली मायापूर इथे स्थापना झालेली आहे. प्रभुपादांनी 25 देशांमध्ये फिरून या कृष्ण भावनेचा प्रसार केलेला आहे. अशी आपल्याला देशांची लाईन सगळी दिसतीये, जिथे दाड दिसतीये. अनेक अनेक देश, मग त्याच्यामध्ये रशिया आलं, अनेक जसं आपण युके, या सगळ्या देशांमध्ये इस्कॉनची स्थापना केलीच आहे. त्याच्याबरोबर प्रभुपाद इतरही देशांमध्ये जाऊन त्यांनी या कृष्ण भावनेचा प्रसार केलेला आहे. हे इस्कॉन मँगलोरचं टेम्पल आहे, जे कर्नाटकामध्ये मँगलोर इथे आहे आणि हे श्री श्री राधा गोविंद यांचं मंदिर आहे, जिथे प्रभुपादांची ही मूर्ती आपल्याला दिसतीये. आणि अशा या सुंदर मूर्तीला आपण साष्टांग दंडवत करून त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंद यांचे आशीर्वाद घेऊया, श्री श्रीला प्रभुपाद यांचे आशीर्वाद घेऊया. असं हे जे मंदिर आहे हे बांधलेलं आहे. त्याचे अध्यक्ष आहेत नामनिष्ठ प्रभूजी, ज्यांची जे प्रत्यक्ष बीटेक झालेले आहेत IIT कानपूरमधून, ज्यांनी कानपूरमधून ही पदवी घेतलेली आहे. परंतु नंतर त्यांनी 2000 सालानंतर स्वतःला पूर्णपणे समर्पित केलेले आहे इस्कॉनमध्ये. आणि त्यांनी 2020 जिथे कुठेतरी आपण ज्या अतिशय भयानक अशा परिस्थितीतून जात होतो, कोविड सारख्या अशा व्हायरसला कुठेतरी तोंड देत होतो, अशा या कोविडच्या परिस्थितीमध्ये इस्कॉनच्या या नामनिष्ठ प्रभूजींनी हा सुंदर असा उपक्रम सुरू केलेला आहे, जिथे कुठेतरी बून होतं ते अक्षरशः कुठेतरी बून प्रत्येकासाठी ते अतिशय ज्ञानवर्धक असं आणि कुठेतरी प्रत्येकाला ज्ञानाची सावली देणारं आणि अशी ही भगवंतांच्या मुखकमलातून उपदेश भगवंतांनी जो दिलेला आहे, अशी ही भगवद्गीता 18 दिवसामध्ये कशी प्रकारे शिकता येईल, या अशा प्रकारे त्यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. अशी 1, 2, 3, 4, 10, 15, 20 आणि आता हे 37वी बॅच सुरू आहे. भगवंतांच्या कृपेने 500, 1000 असे अनेक डिव्होटीज आणि अनेक अध्ययन शिक्षिका, शिक्षक अशा सगळ्यांच्या समूहाने हा वर्ग आणि हा उपक्रम पुढे चालू आहे. अशा या सुंदर भगवद्गीतेचं आपल्याला अध्ययन करायचं आहे. काय आहे भगवद्गीता आणि कशा प्रकारे अनेक महात्म्यांनी काय बोलून दाखवलेलं आहे याच्याबद्दल. ज्या प्रभुपादांनी ही भगवद्गीता ट्रान्सलेट करून जशी आहे तशी, मग ज्या भगवद्गीतेचं आपल्याला अध्ययन करायचं आहे, ती भगवद्गीता आहे जशी आहे तशी. आणि मग तीच भगवद्गीता का, या सगळ्यावरती आपण कुठेतरी जाणार आहोत आणि या सगळ्याचा आपण आढावा घेणार आहोत. मग याला कुठेतरी स्पिरिच्युअल डिक्शनरी म्हटलेलं आहे महात्मा गांधींनी. आईन्स्टाईननी याच्याबद्दल की याच्या पलीकडे, म्हणजे जेव्हा मी हे बघितलं तेव्हा एव्हरीथिंग एल्स सीम्स टू बी सो सुपर फॅब्युलस, की मला सुपरफ्ल्युअस की का हा भगवद्गीतेतलं हे ज्ञान घेतल्यानंतर भगवंतांनी हे जे काही क्रिएट केलेलं आहे, ही निर्मिती केलेली आहे, ही किती अगाध आहे. आणि या सगळ्याबद्दल मी अतिशय कृतज्ञ आहे आणि याबद्दलचे त्यांनी उद्गार काढलेले आहेत, जेव्हा त्यांनी भगवद्गीतेचं वाचन केलेलं आहे. आणि मग का भगवद्गीता जशी आहे तशी हीच का भगवद्गीता जी प्रभुपादांनी दिलेली आहे? कारण ही प्रत्यक्ष त्या गुरु परंपरेतून आलेली आहे. काय आहे गुरु परंपरा? हे आपण पुढे जाऊन जाणायचंच आहे. मग जसं मी म्हटलं, की प्रभुपादांचे गुरु हे श्रीला भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज, त्यांचे गुरु, त्यांचे वडील भक्ती विनोद ठाकूर, त्यांचे त्यांचे गुरु आणि अशा गुरूंचे गुरु, या सगळ्यांची नावं मी तुम्हाला सांगेन. आणि त्या गुरु परंपरेतून मग ती प्रत्यक्ष व्यास मुनी, नारद मुनी आणि ब्रह्मा आणि मग प्रत्यक्ष भगवंतांकडून जे भगवद्गीतेचं ज्ञान आलेलं आहे, ती कुठेही खंड न होता अनब्रोकन चेन ऑफ डिसायक्लिक सक्सेशन अशा प्रकारे ती गुरु शिष्य परंपरेतून आपल्यापर्यंत आलेलं हे ज्ञान आहे. म्हणून ह्या ज्ञानाचं महत्व जास्त आहे, कारण प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखकमलातून आलेले हे हा उपदेश आहे. कारण हे भगवंतांचं गीत आहे, भगवद्गीता. भगवंतांनी हे गायलेलं गीत आहे. 700 श्लोक आहेत याच्यामध्ये, ज्याची विभागणी केलेली आहे. कर्मयोग, ज्ञानयोग आणि मधला जो सुंदर असा भक्तियोग आहे. आणि अशा या भगवद्गीतेला जाणण्यासाठी तुम्ही सगळेजण आलेले आहात. 18 दिवसामध्ये भगवद्गीता जाणून घ्यायची नाहीये, सोपं नाहीये तितकं. कारण 18 दिवसामध्ये काय हो, 18 महिने लागले तरी भगवद्गीता पूर्णपणे कुठेतरी 1-2% आपल्याला कळायला लागली असं वाटतं. म्हणून नक्कीच हा जो उपक्रम आहे याचा खूप सुंदर असा लाभ आहे, की जेणेकरून हे जे विचारांची धारा आहे,
भगवंत आणि अर्जुनामधले हे जे संवाद आहेत ते तुमच्यापर्यंत पूर्णपणे पाठवण्याचा हा अतिशय पूर्णपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा उपक्रम आहे. आणि म्हणूनच आणि त्याच्यासाठी तुम्हाला पुढच्या टप्प्यांवर तयार करणं. कारण की तुम्हाला कुठेतरी हे जेव्हा बिगिनर्स म्हणून मला बऱ्याच भक्तांनी लिहिलं होतं, की मग हे कशाप्रकारे करता येईल किंवा आम्हाला हे जाणता येईल का? कारण प्रत्येक श्लोकाला म्हटलं तर कठीण आहे. कारण वेळेअभावी आपण 1 तास हा वर्ग घेणार आहोत. म्हणून तुम्हाला पुढच्या टप्प्यांसाठी निश्चित तयारी होईल आणि भगवंतांचे आणि अर्जुनाचा जो संवाद झालेला आहे, प्रत्येक अध्यायाचं सार तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ही मी तुम्हाला निश्चितपणे ग्वाही देते, खात्री देते आणि डेफिनेटली तुमच्यापर्यंत ही विचारधारा पोहोचणार आहे. कसा आहे हा वर्ग? तर रोज 1 तास आपण भेटणार आहोत. Zoom हे ॲप प्रत्येकाने डाउनलोड केलं असेल, ज्या ॲपवर तुम्ही आता जॉइन झालेले आहात. आपण प्रत्येक अध्यायाचं जसं मी म्हटलं, की सार आपण जाणून घेणार आहोत. 1 तासामध्ये वेळेअभावी खूप सगळे श्लोक कव्हर करणं खूप कठीण आहे. म्हणून या श्लोकांचं आपण पठण करतो आणि म्हणून त्या अध्यायाच्या सुरुवातीला सगळ्या श्लोकांचं पठण होतं. परंतु हे जे काही महत्त्वाचे श्लोक आहेत, मग 108 श्लोकांपैकी जे महत्त्वाचे ते श्लोक घेतले जातात आणि जे काही त्या अध्यायाचं सार आहे ते सगळं त्याच्यामध्ये घेतलं जातं. अशा प्रकारे जे काही प्रश्न उत्तरं तुम्हाला निश्चित पडणार आहेत, कारण जसं तुम्ही ज्ञान घ्यायला सुरुवात कराल, तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न असणार आहेत. त्याची उत्तरंही तुम्हाला मिळणार आहेत. या प्रश्न उत्तराचं सेशन आपण क्लासच्या नंतर, दर क्लासच्या नंतर आपण 15 मिनिटं रोज तुम्हाला अनम्यूट केलं जाईल किंवा आपल्या को-होस्ट आपल्याला मदत करतील आणि ज्यांनी हँड रेज केला असेल, त्यांना अनम्यूट केलं जाईल. त्याबरोबर तुम्ही इतरही WhatsApp ग्रुपवर सगळ्यांना अ, अ, तिथे वाव देणं कठीण आहे. सगळ्यांसाठी खुला करणं. परंतु आम्ही जे काही माहिती तुम्हाला देत राहू, ती निश्चितच सगळीकडून सगळ्या प्रकारची माहिती असेल. त्यातूनही तुम्हाला प्रश्न पडले, तर मी आणि प्राची माताजी आहोत आणि प्राची माताजींना तुम्ही संवाद साधू शकता किंवा संपर्क साधू शकता. मलाही तुम्ही संपर्क साधू साधू शकता. त्यानंतर अशा या पायऱ्या आहेत, जसं मी म्हटलं, की पुढच्या टप्प्यांवर तुम्हाला तयार केलं जातं. तुम्ही श्रद्धावान या टप्प्यावर आता आलेले आहात. त्यानंतर कृष्ण सेवक, कृष्ण साधक आणि मग असे लेव्हल 2, लेव्हल 3, लेव्हल 4, लेव्हल 5 असे हे 5 लेव्हल आहे, जिथे भक्तिशास्त्रीचा हा उपक्रम आहे. मग त्याला प्री भक्तिशास्त्रीमध्ये हे सगळे उपक्रम येतात लेव्हल 2, 3, 4, 5 आणि त्याच्यामध्ये मग तुम्ही भगवद्गीता सखोलपणे जाणताच, पण त्याच्याही बरोबर ईशोपनिषद, भक्ती रसामृत सिंधू, त्यानंतर जे नेक्टर ऑफ डिव्होशन आणि नेक्टर ऑफ उपदेशामृत जे आहे, जे गोस्वामींनी लिहिलेलं आहे चैतन्य चरितामृतामध्ये, चैतन्य महाप्रभूंच्या काळातील जे गोस्वामी आहेत, रूप गोस्वामी, सनातन गोस्वामी, जीव गोस्वामी, त्यापैकी या गोस्वामींनी लिहिलेली ही पुस्तकं आहेत, ज्याचा अभ्यास पुढे जाऊन केला जातो. ही सगळी भगवद्गीतेशी रिलेटेड आणि त्या संदर्भातीलच सगळं ज्ञान तुम्हाला पुढे जाऊन, की जे जे भक्ती सेवेबद्दलचं ज्ञान दिलं जातं, त्यानंतर कशाप्रकारे हा भक्त असावा आणि त्या सगळ्याचं सखोल ज्ञान तुम्हाला असे या पुढच्या टप्प्यांवर दिलं जातं. मग काय करायला लागतं, तर तुम्ही आता उपक्रम सुरू केलेला आहे. तुम्ही अध्ययन वर्ग जॉइन केलाय. मग तुम्हाला पुस्तकं घ्यायची गरज आहे का? हा प्रश्न मनात निश्चित असेल तर नाही. तुम्हाला घ्यायलाच पाहिजे विकत अशी नाही. कारण तुम्हाला फ्री ई-बुक सुद्धा आहे. जे तुम्हाला पी-डी-एफ ग्रुपवर शेअर केलं जाईल. प्राची माताजी शेअर करतील. भगवद्गीता जशी आहे तशीचं मराठी पी-डी-एफ आपण तुम्हाला शेअर करू. त्याच्याबरोबर सेल्फ रिअलायझेशन एक साक्षात्कारी असं पुस्तक आहे आणि आत्मसाक्षात्कार आणि शास्त्राचं असं महत्व, कारण प्रत्येक गोष्ट प्रभुपादांनी शास्त्राचा आधार घेऊन सांगितलेली आहे आणि म्हणूनच कुठेतरी त्या गोष्टीचा शास्त्राचा आधार कशा प्रकारे आहे हे या पुस्तकांमध्ये समजावलेलं आहे. फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स अँड आन्सर, की जे सर्वसाधारणपणे विचारले जाणारे प्रश्नोत्तरं असतात, त्या संदर्भातीलही एक पुस्तक आहे. अशी ही 3 पुस्तकं आहेत. सायन्स ऑफ सेल्फ रिअलायझेशन, परफेक्ट क्वेश्चन्स, परफेक्ट आन्सर्स आणि भगवद्गीता. जी भगवद्गीता जशी आहे तशी हे मराठीतनं तुम्हाला सगळे अवेलेबल आहेत आणि तुम्ही त्याच्याबरोबर तुम्हाला एक जपमाळ एका जप बॅगेबरोबर दिली जाते. अशी ही 3 पुस्तकं प्लस जपमाला विथ बॅग हे ₹600 मध्ये आहे. आता काही थोडेफार बदल झाले असतील. ही बरीच जुनी स्लाईड आहे. परंतु त्यामध्ये थोडाफारच काही बदल असेल. तर ही जी आहे, तर तुम्ही जर आपल्या संग्रही तुमची पुस्तकं ठेवू इच्छित असाल, तर तुम्ही या लिंकवर जाऊन क्लिक करून ती पुस्तकं विकत घेऊ शकता. ही अगदी काय म्हणतात, ठोस अशी खात्रीपूर्वक साईट आहे, की जिथे तुम्हाला तुमच्याशी संपर्क साधला जाईल. किती दिवसात पुस्तकं येणार, आमचे ॲडमिन्स पण तुमच्या संपर्कात राहतीलच आणि त्याचबरोबर जी काही तुम्हाला व्हॉलंटिअर चॅट सपोर्ट सिस्टम आहे, या सगळ्यावरती मग आपली वेबसाईट सुद्धा आहे. या वेबसाईट्सबद्दल आपल्याला जाणायचं आहे.
भगवंतांच्या कृपेने पुन्हा एकदा श्री श्री राधा गोविंदांची सुंदर मूर्ती आहे. खूप निरनिराळे असे डेकोरेशन्स केले जातात. रोजच्या रोज सजावट केली जाते. ज्याचे मी तुम्हाला ग्रुपवर तुम्हाला रोज सकाळी 2 दिवस तरी पाठवत होतेच. ज्याच्याही पुढे तुम्हाला रोज मंदिरातलं जे दर्शन आहे, ते रोज घडवलं जाईल आणि अशी ही सुंदर सजावट केली जाते फुलांची आणि निरनिराळ्या वस्त्रांनी भगवंताला वस्त्र घातली जातात आणि फुलांनी सजावट केली जाते. मग काय आहे WhatsAppचा ग्रुप किंवा कशाप्रकारे WhatsApp ग्रुपवर तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाईल. मग तुम्हाला ती माहिती ग्रुपवर पण दिलेली आहे. तर तुम्हाला ग्रुपवर सगळं कम्युनिकेशन माताजी पाठवतील आणि त्या कम्युनिकेशनमध्ये तुम्हाला क्विझबद्दल लिंक असेल, की त्याबद्दल मी पुढे जाऊन बोलणार आहे आता. परंतु प्रत्येकाने एक कुठेतरी तो रिस्पेक्ट आणि कुठेतरी ती एटिकेट्स आपण जे म्हणतो, की काही नियम आहेत, त्याला नियमाला तुम्हाला ते नियमही शेअर केलेले आहेत ग्रुपवर. तर त्या नियमाला कुठेतरी बद्ध राहा. कुठल्याही डिसरिस्पेक्टफुल अशी लँग्वेज वापरू नका. कुठल्याही प्रकारचा म्हणजे ती अपेक्षाही नाहीये, कारण तुम्ही सुंदर अशा या भगवद्गीतेच्या अध्ययन वर्गासाठी आलेले आहात. ही सगळी एक फॉर्मॅलिटी म्हणून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आहे. परंतु हे मंदिराचे नियम आहेत आणि जर या नियमाबाह्य कोणी गेलं, तर मग प्रत्यक्ष प्रभूजी त्याच्यावर कारवाई करतात आणि त्या व्यक्तीला ब्लॉक करून मग रिपोर्ट केलं जातं. ते ती पुढची कारवाई आहे. मला नाही वाटत तिथपर्यंत पोहोचण्याची गरज होईल. पण एक फॉर्मॅलिटी म्हणून तुम्हाला या सगळ्या गोष्टींची जाणकारी देणं माझं काम आहे. आणि तुम्हाला हे नियम सगळे ग्रुपवरही शेअर केले जातील. आपले जसं मी म्हटलं आपली पूर्ण टीम आहे माझ्याबरोबर प्राची माताजी, संजना माताजी, अंजली माताजी आणि त्याच्याबरोबर इतरही बॅकग्राऊंडला इतर अनेक मराठी इतर क्लासेस चालू आहेत. त्यांचे को-होस्ट, ॲडमिन असा सुंदर आमचा एक समूह आहे. एक कुटुंब आहे. एक साधारण 60-70 व्हॉलंटिअर्सचं कृष्णसेवकांचं मिळून आणि सगळे कृष्णसेवक मिळून खूप सुंदर असा परिश्रम घेत आहेत आणि असे हे उपक्रम पुढे चाललेले आहेत. मग त्याविषयी अनेक भक्तांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्या तुम्हाला हे सगळं तुम्हाला पीडीएफ शेअर केलं जाईल. तुम्ही हे सगळं म्हणून मी याच्यावर खूप थांबत नाहीये. खूप सुंदर आणि सिंपल गोष्ट आहे, की तुम्ही भगवद्गीता ऐकताय. त्यामुळे अपेक्षा आहे, की तुम्ही योग्य पोश्चरमध्ये बसला असाल, कुठेतरी लोळून बसलाय, आराम खुर्चीत बसलाय, कुठेतरी पाय पसरून बसलाय. मला नाही वाटत हे तुम्हाला सांगण्याची गरज आहे. पण एक कुठेतरी फक्त नियमामध्ये म्हणजे ती स्लाईड आहे म्हणून तुम्हाला सांगण्याची ती आवश्यकता आहे. तर अशा प्रकारे ते रिस्पेक्ट आणि त्या प्रकारे त्या अध्ययन वर्गाचा रिस्पेक्ट ठेवणं ही तुमचं काम आहे. तर तुमचं जसं मी म्हटलं, की तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि प्रत्येक शंकेचं निरसन केलं जाईल आणि तुम्ही मेसेज पाठवू नाही शकत ग्रुपवर, पण तुम्ही आमच्या संपर्कात राहू शकता प्राची माताजी आणि माझ्या. कारण तुम्हाला अगदी खूप जेन्युइनली काही क्वेरी आली, तर तुम्ही निश्चित संपर्क साधू शकता. सुरुवातीला मी सांगून ठेवते, काही टीथिंग इश्यूज येतील, टेक्निकल इश्यूज येतील, ज्याच्यावर मी आता जाणार आहे. क्विजची लिंक मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते काही इश्यूज तुम्हाला टेक्निकल जसं आपण आता काही फेस केलं, त्या माताजी नेटवर्कच्या इश्यूमुळे जॉईन होऊ शकत नव्हत्या. असे बरेच नेटवर्क इश्यूज आपण फेस करू शकतो. परंतु सांभाळून घ्याल एवढी मला खात्री आहे आणि त्याचबरोबर तुम्हालाही काही इश्यूज आले आणि तुम्हालाही काही संपर्क साधायचा असेल, तर जर नाही साधता आला, तर तुम्ही प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूजींनी सुद्धा त्यांचं जीमेल आयडी इथे शेअर केलेलं आहे. तुम्हाला खुलं आहेत म्हणजे कम्युनिकेशनसाठी हे सगळे माध्यमं खुलं आहेत आणि तुम्ही निश्चितच संपर्क साधू शकता. त्यानंतर आपण काही सेवांवर येणार आहोत. जसं व्हॉलंटिअरिंग एक सेवा आहे. त्याप्रमाणे दान, कारण इस्कॉन ही संस्था पूर्ण देणग्यांवरती आहे. ज्या प्रभुपादांनी इस्कॉन हे परदेशामध्ये जाऊन निर्मिती केली. हां, खिशामध्ये पैसे काही नव्हते हो फार. ₹40 अवघे, पण मनामध्ये दृढ भावना होती, दृढ श्रद्धा होती भगवंतांची. ही कृष्ण भावना प्रत्येकाच्या हृदयामध्ये रुजवायची आणि म्हणूनच त्यानुसार अनेक अनेक लाखो लोक मिळत गेले. असे हजारो लोक, मग ज्याच्यामध्ये फोर्ड कंपनीचे मालक आपल्या भारतामध्ये आहेत, की ज्यांना अमरीश महाराजच म्हटलं जातं, की की अक्षरशः म्हणजे त्यांनी इतकं दान केलेलं आहे आणि जे काही मिळतं आहे, ती कृतज्ञतेचा वाटा म्हणून जेव्हा भगवंतांना अर्पण केलं जातं आणि त्याची कुठेतरी देणगी स्वरूपामध्ये ते अर्पण केलं जातं. अशा अनेक संस्था आहेत, असे अनेक लोकं आहेत, जी कोणी प्रसिद्ध लोकं आहेत, ज्यांनी यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि अशा या माध्यमातूनच इस्कॉनचं नवीन टेम्पल सुद्धा आपल्या प्रभूजींचं बांधलं जातंय. इस्कॉन मंगलोरला खूप सुंदर अशी मंदिराची बांधणी चालू आहे. लवकरात लवकर म्हणजे जन्माष्टमीपर्यंत हे मंदिर पूर्ण होणार आहे. त्यासाठी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना निश्चितच आवर्जून अशी कुठलीही सक्ती नाहीये कोणावर. पण जसं आपण म्हणतो खारीचा वाटा, फुल ना फुलाची पाकळी, जसं आपल्याकडे आहे त्याच्यातलं कृतज्ञपणे अर्पण करणं हाच त्यामागचा उद्देश आहे. कुठलीही सक्ती नाहीये कोणाला. तर या संदर्भातली सगळी माहिती आपण जेव्हा 12व्या अध्यायावर जाऊ भक्ती सेवेच्या, तेव्हा तुम्हाला त्या सेवेबद्दल अजून मी काही माहिती जाईल. मग याच्यावर मी खूप जात नाही. तुम्हाला सगळ्या वेबसाईट्स माहिती आहेत. जेणे-तेणे Facebook, WhatsApp, Instagram या सगळ्या माध्यमातून तुम्ही आलेले आहात. त्यानंतर हे जे क्विजची लिंक आहे,
ही जी क्विजची लिंक आहे ही तुम्हाला ग्रुपवर शेअर केली जातील, प्राची माताजी शेअर करतील. त्या क्विजसाठी एक व्हिडिओ पण आहे. आता हे काय आहे क्विज, तर तुम्हाला 18 दिवसांसाठी 18 प्रश्न 18 अध्यायांचे प्रश्न असतात, ते तुम्हाला सोडवायचे असतात आणि ते सोडवण्याकरता प्रत्येक अध्यायामध्ये तुम्हाला रोज तुम्ही सोडवू शकता किंवा मग तुम्ही 18 दिवसामध्ये ते 18 अध्याय पूर्ण करू शकता. अगदी एका दिवशी 10-10, 12-12 केलेत तरी हरकत नाही. प्रयत्न इतकाच की 18 दिवसापर्यंत आणि नंतर एक 2-3 दिवसामध्ये तुम्ही ते पूर्ण करायचे, की जेणेकरून तुम्हाला जर सर्टिफिकेट हवं असेल तर तुम्हाला ही क्विज सोडवायला लागेल. त्यासाठी तुम्हाला एनरोल करायला लागेल. ती लिंक तुम्हाला आज प्राची माताजी पाठवतील. तो एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघून एनरोल करा. थोडेफार टीथिंग इश्यूज टेक्निकल आले तरीही आमच्याशी संपर्क साधा, स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला नक्की त्या क्विजमध्ये पार्टिसिपेट करता येईल. ज्यांची इच्छा असेल त्यांनी, कुठलीही सक्ती नाहीये. अशा प्रकारे हे सगळं आपण माहिती घेतलेली आहे. या प्रार्थना आहेत ज्या आपण तुम्हाला शेअर केल्या जातील. आणि आता आपल्याला सुंदर असा संकल्प करायचा आहे, की मी ह्या जो 18 दिवसाचा यज्ञ आहे, तुम्ही हे सगळेजण जे 105, 107 आता 101 होत आहेत, जे काही वेळेअभावी ज्यांना जमत नसेल त्यांनी ते सगळे संपर्कात, आमची VFSची टीम पण तुमच्या संपर्कात असणार आहे, की जेणेकरून तुम्हाला जर काही कारणाने जमत नसेल तर तुम्ही तुमची त्यांना तुमची अडचण सांगू शकाल. पण या सगळ्यापेक्षा की जे आता सगळे भक्त आलेले आहेत, त्या भक्तांकडनं ही अपेक्षा आहे की त्यांनी सगळ्यांनी हा 18 दिवसाचा यज्ञ सातत्याने न चुकता मी प्रत्येक दिवशी उपस्थित राहणार आहे. हे भगवंतांच्या कृपेने आणि भगवंतांच्या आशीर्वादाने आणि श्रीला प्रभुपादांच्या आशीर्वादाने हा संकल्प आपण करायचा आहे. तर सगळ्यांनी माझ्याबरोबर म्हणून मनामध्ये म्हणा, कारण सगळ्यांना मी अनम्यूट करू शकत नाही. तर श्री श्री राधा गोविंद आणि श्री श्रीला प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने मी असा संकल्प करतो आहे की जो काही 18 दिवसांचा यज्ञ होणार आहे, 18 दिवसांचा हा अध्ययन वर्ग होणार आहे, त्यासाठी मी न चुकता प्रत्येक दिवशी उपस्थित राहील. हा संकल्प प्रत्येकाने मनामध्ये करून हरे कृष्णाचा मंत्र 3 वेळेला म्हणायचा आहे. त्यासाठी मी नक्कीच तुम्हाला सगळ्यांना 1 सेकंदासाठी 1 मिनिटासाठी अनम्यूट करते. अनम्यूट झाल्यानंतर पुन्हा म्यूट करेन, कारण आपल्याला पहिला अध्यायही घ्यायचा आहे. तर सगळ्यांनी एकदा हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे राम कृष्ण हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे हरे. असा मनापासून संकल्प करा. कोणालाही कुठलीही सक्ती नाहीये, पण कुठेतरी आपल्या मनाशी कुठेतरी निगडीत राहा. कुठल्याही अडचणी आल्या तरी त्याच्यातनं मार्ग काढता येईल. भगवंतांची निश्चितच कृपा असेल. मी सगळ्यांना म्यूट करते थोडा वेळ. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. प्रशांत प्रभूजींनी चॅटमध्ये एक मेसेज केला की त्यांचं सध्या आताच किडनी ट्रान्सप्लांट झालंय, तर त्यांना भगवद्गीता ऐकायची आहे, तर त्यांना बसता येत नाहीये. तर ते त्याच्याबद्दल तुम्हाला क्वेश्चन करत होते ग्रुपमध्ये. ठीक आहे. मग त्यांना आपण सांगूया की तुम्ही रेकॉर्डिंग तुमच्या याने ऐका, जर तुम्हाला आता बसवत नसेल. आणि जर बसवत नसेल तर तुम्ही जर तुमच्या ही खरंच जेन्युइनली अशा नका, अशा कारणांना, कारण भगवंत बघतायत हो. तुम्ही कुठल्याही पेन्स मधनं वगैरे असं करू नका. तुम्ही तेव्हा झोपलात आणि तुम्ही ऐकलीत तरी काही हरकत नाही. तुम्ही पेशंट आहात प्रभूजी एक, त्यामुळे कृपया असं कुठलंही की एक सांगण्याचं, म्हणूनच मी प्रत्येकाला सांगितलं की सांगण्याचा मतितार्थ तुम्ही सगळे सुज्ञ आहात, त्यामुळे कुणालाच हे सांगण्याची गरज नाही. पण एक नियम म्हणून तो सांगितला गेला. पण प्लीज ज्याला त्याला कुणालाही काही व्याधी असतील तर तुम्ही निश्चितच त्या सगळ्या सांभाळून तुम्ही हा उपदेश भगवंतांचा ऐका. मग तुम्ही झोपून पडून ऐकलात तरी काही हरकत नाही. फक्त एक सांगण्याचा उद्देश त्यामागचा लक्षात घ्या, नक्कीच ती भावना लक्षात घ्या. बाकी प्रभूजी तुम्ही तुमची काळजी घ्या आणि निश्चितच हा तुम्ही तुमच्या ज्या कम्फर्टेबल पोझिशन मध्ये तुम्ही ऐकू शकाल ते तुम्ही ऐका, नक्की ऐका. हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि त्यानंतर मग काही प्रश्न आहेत. सगळ्यांचा संकल्प घेऊन झालेला आहे. काही प्रश्न आहेत, ते प्रश्न उत्तर मी तुम्हाला पाठवणार आहे. लिंक पाठवली जाईल. मग त्यासाठी तुम्हाला आध्यात्मिक ज्ञानाची गरज आहे का नाही, कुठल्याही संस्कृत येण्याची गरज नाही आणि त्यासाठी कुठल्याही तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाहीये. कोणीही मग याच्यासाठी कुठल्याच क्वालिफिकेशनची गरज नाहीये, कुठल्याही धर्माचा. हे सगळं हे मनुष्याने केलेलंच आहे, पण त्यासाठी कुठल्याही क्वालिफिकेशनची नाही. मनामध्ये श्रद्धा असणं, एवढी मात्र एकच
क्वालिफिकेशन त्याच्यासाठी आहे. कारण ज्या श्रद्धेने तुम्ही भगवंताला जाणायला आलेले आहात आणि जो भगवंतांचा उपदेश ऐकायला आलेले आहात, ती श्रद्धा मनामध्ये निश्चितच हवी. प्रश्न असतो त्याचं ते मनामध्ये. प्रश्न असतील, शंका असतील, त्या सगळ्यांचं निरसन केलं जाईल, कारण तुम्ही बिगिनर्समध्ये आहात. तुम्ही आत्ता कोरी पाटी आहे तुमची. जर ज्यांनी भगवद्गीतेचा अभ्यास काही केला असेल, त्यांना निश्चित जाण असेल. परंतु जे पहिल्यांदा शिकताहेत त्यांच्यासाठी निश्चितच हे नवीन असेल. देअर आर नो रिस्ट्रिक्शन्स व्हाईल अटेंडिंग द कोर्स. कुठल्याही प्रकारची रिस्ट्रिक्शन नाहीये. तर आपण आता पहिल्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. मी हे थोडंसं फास्ट घेतलं कारण याच्यामध्ये खूप मला नाही, वेबसाईट बद्दल सगळ्यांना माहिती आहे. क्विज हे मुख्य असणार आहे, ज्याच्याबद्दल तुम्हाला ग्रुपवर माहिती दिली जाईल. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला प्रश्न असतील ते थोड्या वेळाने मला निश्चित विचारा. आपण पहिला अध्याय सुरू करतोय. कदाचित आज 15 मिनिटं, कारण थोडा टेक्निकल इश्यूजमुळे आपण सुरुवात थोडी लेट केली. 10 मिनिटं अध्याय वाचनात गेली. उद्यापासून 2:15ला एक्झॅक्ट अध्याय वाचन सुरू होईल. त्यामुळे हा वेळ पुढचा जाणार नाही. आज कदाचित 15-20 मिनिटं पुढे मला घ्यायला लागतील. पण पहिला अध्याय खूप मोठा नाहीये. जे त्याचं सार आहे ते तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचणार आहे. हरे कृष्ण सगळ्यांना. मी हे शेअरिंग थांबवते आणि आपण पहिल्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. माझी स्क्रीन दिसतीये माताजी? हो माताजी दिसते. येस, हरे कृष्ण. थँक्यू माताजी. हरे कृष्ण. तर अशा श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी आपण साष्टांग दंडवत करूया. पुन्हा एकदा त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला पुन्हा एकदा सादर प्रणाम करून आपण आपल्या मुख्य अध्ययन वर्गाला सुरुवात करणार आहोत. या सगळ्या स्लाइड्स बद्दल मी तुम्हाला मगाशी माहिती दिलेली आहे, त्यामुळे मी खूप याच्यावरती राहणार नाही. श्रीला प्रभुपादांबद्दल मी सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे. नामनिष्ठ दास प्रभूजी जे मंदिराचे अध्यक्ष आहेत, भगवद्गीतेचं पुस्तक, भगवद्गीता हा ग्रंथ काय आहे, जशी आहे तशी का भगवद्गीता, कारण ही कुठेतरी, जसं आपण एखादी उदाहरण घेऊ की जसं एखादी फोनला चार्जिंगला लावलेलं असतं आणि तो फोन चार्ज होत असतो, पण कुठेतरी जर ती वायर तुटलेली असली तर तो पूर्णपणे चार्ज होणार नाही, कारण तो प्रवाह कुठेतरी खंडित होतो आहे. आणि त्याच प्रकारे मग हा जो अखंडित प्रवाह, म्हणूनच तो कुठल्याही काय म्हणतात ना, त्या तुटलेल्या प्रवाहामध्ये नाही, तर अखंडित अशा हा प्रवाहाने, अखंडित अशा या गुरुपरंपरेतून हा आलेला आहे. तुटलेल्या केबलने फोन चार्ज केल्यास तो खराब होतो, ते योग्य डेटा ट्रान्सफरसाठी वापरले जाऊ शकत नाही. आणि म्हणूनच हे जशी आहे तशी भगवद्गीता हे पुस्तक का आहे, हे हाच ग्रंथ का, तर याचं महात्म्य हे आहे की जो अखंडितपणे हे ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रभुपादांचा हा प्रयत्न आहे. खूप सुंदर तात्पर्य प्रभुपादांनी लिहिलेलं आहे आणि म्हणूनच हा कृष्णाचा संदेश शिष्याच्या उत्तराधिकाराच्या अखंड साखळीतून आलेला आहे. असा हा विशाल ग्रंथ आहे, ज्याचा पद्धतशीर अभ्यास करायला 1 वर्ष तरी कमीत कमी लागतं ना. 18 दिवसामध्ये कळणं, जसं मी म्हटलं, खूप कठीण आहे. परंतु हा संवाद तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत पोहोचवला जातो आणि सखोल अभ्यासासाठी तुमची तयारी करून घेतली जाते. काय आहे भगवद्गीता? जसं मी म्हटलं की मग हा सुंदर असं भगवंतांनी गायलेलं गीत आहे. 700 श्लोक आहेत ज्याच्यामध्ये. 575 श्लोक हे भगवंतांच्या मुखकमलातून आहेत. 83 श्लोक हे अर्जुनाच्या तोंडी आहेत. संजय, आता इथे कुठेतरी संजय, आणि इथेच कुठेतरी मी महाभारताची जी, कारण महाभारताच्या महाकाव्याचा हा भाग आहे. भगवद्गीता हे सुंदर काव्य महाभारतासारख्या महाकाव्याचं आहे आणि म्हणूनच या महाभारत काय आहे आणि या महाभारतातूनच मग संजयाची ओळख आपल्याला जी करून देता येईल, की ज्या पंडूच्या पुत्रांमध्ये आणि धृतराष्ट्राच्या पुत्रांमध्ये जे युद्ध झालं कुरुक्षेत्रावरती, तिथे प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावरती 45 मिनिटं भगवंतांनी अर्जुनाला दिलेला हा उपदेश आहे. का झालं हे युद्ध? कारण कुठेतरी दुर्योधनाला झालेली विनाशकाली विपरीत बुद्धी. प्रत्यक्ष भगवंतांनी जिथे मध्यस्थी केलेली होती की हे युद्ध टाळण्यासाठी, परंतु ज्या दुर्योधनाने विनाशकाले विपरीत बुद्धी, कुठेतरी स्वतःचा काळ तोच ओढवून घेत होता. आणि म्हणूनच सुईच्या टोका एवढं सुद्धा आम्ही तुम्हाला राज्य देणार नाही. ज्या पांडवांना अत्यंत वाईट अशी वागणूक दिली गेली, अत्यंत दुःखाच्या कष्टाच्या अशा त्या प्रवाहातून जावं लागलं, अनेक संकटांना तोंड द्यावे लागले. 13 वर्ष वनवास आणि 12 वर्ष वनवास आणि 1 वर्ष तो अज्ञातवास, असा सगळा अज्ञातवास संपवून सुद्धा आल्यानंतर त्यांना त्यांच्या हक्काचं असं राज्य द्यायला दुर्योधन तयार नव्हता. कारण का? मूळ धृतराष्ट्रच कपटी होता.
पंडूच्या ज्या आपल्या बंधूच्या पुत्रांना सांभाळायचं, परंतु नाही कायम द्वेष करत आलेला आहे आणि माझ्या पुत्रांनाच राज्य मिळालं पाहिजे, पंडूच्या पुत्रांना नाही तर माझ्या पुत्रांनीच राज्य केलं पाहिजे, या सगळ्याचं कुठेतरी ज्या कपटी अशा धृतराष्ट्राच्या मनामध्ये होतं आणि त्या कपटामुळे तेच दुर्योधनाला जसा जसा पिता तसा त्या पुत्रामध्येही तेच गुण दिसलेले आहेत आणि म्हणूनच मग हे युद्ध कुठेतरी अटळ झालेलं आहे आणि त्या युद्धाची सुरुवात झालेली आहे कुरुक्षेत्रावरती आणि त्याचाच हा भगवद्गीता. मग जिथे अर्जुनाने, मग हा संजय कुठे आलेला आहे दृष्टीपथात, तर धृतराष्ट्र हे जन्मांध होते आणि म्हणूनच त्यांना ते राज्य मिळालेलं नव्हतं, कारण जन्मांध असल्यामुळे पंडूच्या मृत्यूनंतर हे राज्य थोड्या काळासाठी सांभाळायला मिळालेलं होतं. पण जेव्हा हे लोक सज्ञान होतील पांडव, तेव्हा ते राज्य पुन्हा त्यांना मिळणार होतं. परंतु ही इच्छा नव्हती मनापासून धृतराष्ट्राची, माझ्याच पुत्रांना हे राज्य मिळावं, हीच त्याची कायम इच्छा होती आणि म्हणूनच मग जन्मांध असल्यामुळे त्याला ते राज्य मिळालं नव्हतं. परंतु मग जेव्हा हे युद्ध सुरू झालं, युद्ध सुरू झाल्यानंतर जेव्हा त्या युद्धाबद्दलची माहिती प्रत्येक क्षण आणि क्षण त्यांचा जो सचिव होता, जे जे प्रामाणिक सचिव संजय, त्यांनाही दिव्य दृष्टी दिली गेली. कारण धृतराष्ट्रांना जरी व्यासमुनींनी देऊ केली तरी ते जन्मांध असल्यामुळे आपल्या पुत्रांना सुद्धा ते जाणू शकले नव्हते आणि म्हणूनच मग नसते, म्हणून मग धृतराष्ट्रांनी व्यासमुनींकडून ही दृष्टी, दिव्य दृष्टी संजयाला देऊ केलेली होती, जे त्यांचे खात्रीचे आणि जे त्यांचे निष्ठावान असे सचिव होते. आणि त्या संजयानी प्रत्येक क्षण आणि क्षण आपल्या राजाला ऐकवलेला आहे आणि अशा या संजयाच्या तोंडी 41 श्लोक आहेत भगवद्गीतेतील आणि धृतराष्ट्र त्यांच्या तोंडी फक्त एक श्लोक आहे, पहिला एकच श्लोक, जिथे कुठेतरी ठिणगी पडलेली आहे हो, की ज्या युद्धाला सुरुवात झालेली आहे, पण जसा दुधामध्ये मिठाचा खडा पडतो ना, तसं त्यांनी वेगळं केलं हो त्या पांडवांना आणि कुरुपुत्रांना. आणि म्हणूनच माझे पुत्र आणि पंडूचे पुत्र मामका पांडवाश्चैव, इथेच कुठेतरी ठिणगी पडली आणि त्या युद्धाला प्रारंभ झाला. परंतु तरीही मनामध्ये शंका होती हो. एक सेकंद द्या. तरीही मन कुठेतरी साशंक होतं की मन पालटणार तर नाही या कुणाचं. आणि म्हणूनच त्या धृतराष्ट्राने तो संजयाला केलेला एक श्लोक आहे, जो पहिला श्लोक आपण जाणणार आहोत. आता आपल्याला थोडक्यात संक्षिप्तामध्ये भगवद्गीतेविषयी आणि जे आपण 18 दिवसामध्ये जाणणार आहोत, त्या गीता म्हणजे काय आहे आणि त्याचं संक्षिप्त स्वरूपामधलं ज्ञान आपल्याला जाणायचंय. काय जाणणार आहोत आपण भगवद्गीतेमध्ये, तर या 5 विषयांना आपण जाणणार आहोत, ज्याच्यावर आधारित आहे भगवद्गीता, मग ज्याचा उल्लेख वारंवार होणार आहे. मग प्रत्यक्ष ईश्वर जो परमात्मा आहे, जीव जो सजीव आपण आहोत, जीवात्मा, प्रकृती ही जी भौतिक प्रकृती आपल्या भोवताली आहे, काळ जो काळ आपल्याला माहिती, आणि कर्म, कर्म जे सकाम कर्म, जेव्हा जी क्रियाशीलता, जे काही क्रिया करतो आहोत दिनचर्येमध्ये, ज्या काही क्रिया कर्म केली जातात ते कर्म. अशा या 5 विषयांवर भगवद्गीता आधारित आहे. जर तुम्हाला चित्र स्वरूपात ईश्वर, प्रत्यक्ष परमात्मा, जीव हा जीव आहे बघा, जो जीव या भौतिक दुनियेमध्ये आहे, जो मग पुढे जाऊन आपल्याला कशा प्रकारे कठपुतलीवर आहे आणि तो मायेच्या अधीन आहे ते जाणायचं आहे. ईश्वर प्रकृती, ही प्रकृती जी काम, क्रोध, लोभ यांनी पूर्णपणे काय म्हणतात ना, ती भौतिक प्रकृती पूर्ण त्याच्यावर आच्छादन आहे. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर अशा षड्रिपूंनी बनलेली अशी ही मायाजाल आहे ही भौतिक प्रकृती. आणि म्हणूनच त्याच्यामध्ये हा जीवात्मा कुठेतरी हा जो खालचा आहे हा जीवात्मा, तो 84 लक्ष योनीतून हा जीवात्मा, आणि म्हणूनच या भौतिक प्रकृतीमध्ये हा जीवात्मा, मग तो सगळे जीव ज्यांच्यामध्ये जीव आहे, जे सजीव आहे, त्या प्रत्येकामध्ये हा परमात्मा आपल्याला दिसतोय बघा. आणि म्हणूनच हा जीव जो प्रत्येक याचा उल्लेख ईश्वर, प्रकृती, जीव, काळ, काळ जो भगवंतांच्या सुदर्शन चक्रात आहे, ज्याचा काळाचा, मग ज्या भागवताच्या 3ऱ्या स्कंदामध्ये काळाबद्दल खूप महिमा दिलेला आहे. काळ हा नुसता तुमच्या आमच्या घड्याळातलं काळ नाही हो, मोबाईल मधलं घड्याळ नाही किंवा भिंतीवर टांगलेल्या घड्याळातला वेळ नाहीये.
काळ हा प्रत्यक्ष भगवंतांच्या सुदर्शन चक्रामधला काळ आहे, जो प्रत्यक्ष भगवंत या अधर्मी अशा या धर्म आणि अधर्मामध्ये जे युद्ध आहे आणि अधर्माविरुद्ध हे जे युद्ध लढलं गेलं, त्या अधर्मींसाठी काळ बनून आलेले काळ आहेत भगवंत. आणि अशा या काळाला आपण जाणणार आहोत, ज्याचा उल्लेख अनेक अध्यायांमध्ये. आणि असं हे कर्म, ज्या 4 कर्मांना की जे नियम आहेत, मग जे इस्कॉनचे 4 नियम आहेत, की जे रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स, की मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, परस्त्रीशी संबंध ठेवू नये आणि जुगार खेळू नये, हे अतिशय काटेकोर असे नियम आहेत. आणि तरीही मनुष्य या सगळ्या सकाम कर्मामध्ये अडकलेला असतो. कारण जे काही क्रियाकलाप करत असतो, मग त्याच्यामध्ये आपल्याला सात्विक, राजसिक आणि तामसिक अशा निरनिराळ्या प्रकारचे व्यक्ती दिसतील, ज्याचे आपण अजून सखोलमध्ये ते जाणणार आहोत. आता फक्त कर्म, मनुष्य काय क्रिया करतोय, काय कर्म करतोय, त्याविषयी याचा उल्लेख आहे. आणि त्याच्यामध्ये जे कर्म आहे ते तात्पुरतं आहे. या चारीही गोष्टी, ईश्वर, जीव, प्रकृती आणि काळ, हे अनंत काळासाठी टिकणारं आहे. परंतु जे कर्म आहे ना माणसाचं, हे कर्मच सगळं गुंतागुंतीचं आहे. आणि हे कर्म तात्पुरतं आहे. ते त्या जन्मापुरतं आहे. म्हणून 84 लक्ष योनीतून जो जन्म घेतला जातो ना, हे सगळं कर्माचं खेळ आहे हो. आणि म्हणून हे कर्म आहे, हे तात्पुरतं आहे. हे आत्ता थोडक्यात जाणून घ्या. मी खूप खोलात जात नाही, कारण आपण जसं पुढे जाणार आहोत, ते निश्चितच तुम्हाला याविषयी जाणायचंय. कारण जसा जन्म घेतला जातो, मग पुन्हा जो नाश होतो आणि मग पुन्हा तो जन्म, हे सगळं कर्माचा खेळ आहे. त्याला आपल्याला जाणायचं आहे. मग पार्श्वभूमी जी तुम्हाला दिली, अर्जुनाचा भ्रमनिरास कसा झालाय, भ्रमाचं स्वरूप ही सगळी कृष्णाला आहे. मग ही भगवंतांची सगळी रचना आहे. पहिला अध्याय म्हणजे भगवंतांचं प्रयोजन. अर्जुनासारखा जिथे म्हणतो ना आपण, जो अगदी प्रसिद्ध धनुर्धर आणि अत्यंत निपुण असा धनुर्धर, जो अत्यंत लाडका असा शिष्य द्रोणाचार्यांचा, भगवंतांचा भक्त आणि अत्यंत निर्मळ मनाचा असा अर्जुन, जो नरनारायणापैकी नर आहे, जो इंद्र आणि कुंतीचा पुत्र आहे, ज्याने द्रौपदीला जिंकलेला आहे स्वयंवरामध्ये, असा हा अर्जुन सामान्य नाहीये. त्याचा गोंधळ होणं हे सामान्य फक्त कारण नाहीये, तर हा सगळं भगवंतांची रचना आहे. ही भगवंतांचं प्रयोजन आहे. कारण कुठेतरी हा भगवद्गीतेचा उपदेश, अर्जुनाला, हा अर्जुन पहिला श्रोता आहे हो, परंतु आपल्यापर्यंत, आपल्या हितासाठी तो उपदेश आपल्यापर्यंत पोहोचावा, हे एकच प्रयोजन त्यामागचं. आणि म्हणूनच भगवद्गीतेचा प्रथम श्रोता अर्जुन असला तरी तो आपल्या सर्वांच्या हितासाठी आलेला उपदेश आहे. आणि अशा या पहिल्या अध्यायामध्ये आपल्याला जाणायचं आहे की मग कशा प्रकारे अर्जुन हा विषाद झालेला आहे. अर्जुन विषाद योग, बघा की पहिला अध्याय सांगतोय अर्जुन विषाद योग. जसं मी म्हंटल की युद्धाची ठिणगी पडलेली आहे, शंखनाद झालेले आहेत. भगवंतांनी आपला पांचजन्य, अर्जुनाने देवदत्त, भीमाने पौंड्र, तसे प्रत्येक आपल्या ज्या युधिष्ठिराने आपला एक मिनिट, प्रत्येक मग सगळ्या पांडवांनी तसेच भीष्मांनी सुद्धा सिंह गर्जना करून या शंखांचा निनाद केलेला आहे. की जिथे कुठेतरी शंख निनाद हे कुठेतरी शुभ असं लक्षण मानलं जातं. आणि म्हणूनच त्या शुभ लक्षणाने युद्धाची कुठेतरी सुरुवात आणि त्याची काय म्हणतात ना, ते युद्ध पुकारलं, युद्ध घोषित केलं जातं की युद्धाची सुरुवात होणार आहे. आणि तेवढं सगळं होतानाच कुठेतरी अर्जुनाच्या मनामध्ये जे काही विचार आलेले आहेत की मी हे युद्ध करतोय, पण मला सेन योरू बयोर मध्ये माझा हा रथ जो आहे भगवंता, ज्या भगवंतांनी अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलेलं आहे, मग त्याची ही सुंदर कथा आहे. ही सगळ्या मी तुम्हाला सांगेन, पण मला तुम्ही अजून थोडे 15 मिनिटं आज देण्याची गरज आहे. खूप अध्याय मोठा नाहीये, पण मी हे तुम्हाला ज्ञान पुरेपूर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्दिष्ट आहे. अशा या भगवंतांनी अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलेलं आहे. माझी सेना हवी आहे का, मी स्वतः हवंय, जो मी सल्लागार म्हणून असणार आहे, मी युद्ध करणार नाही, मी युद्धात सहभागी नसणार आहे. आणि हे ऐकल्यानंतर जेव्हा आपल्या दालनामध्ये भगवंत विश्रांती घेत असतात, तेव्हा अर्जुन पहिल्यांदा येतो आणि भगवंतांच्या पायाशी बसून भगवंतांचे पाय चेपत असतो. दुर्योधन येतो त्याच कक्षेमध्ये
आणि दुर्योधन मात्र अर्जुनाला हसतो की हा काय पायाशी बसलाय आणि जाऊन भगवंतांच्या डोक्याशी बसतो. परंतु जेव्हा भगवंत जागे होतात तेव्हा भगवंतांचं लक्ष कुठे जाणार आहे हो? पहिल्यांदी पायाकडेच जाणार आहे. जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुमच्या डोक्याकडे लक्ष नाही तर तुमच्या पायाकडेच लक्ष. तर अशा या भगवंतांनी अर्जुनाला प्रश्न विचारलाय की मी प्रत्यक्ष युद्धामध्ये सहभागी नाहीये, मी प्रत्यक्ष युद्ध नाही करणार आहे, माझी सेना आहे एवढी, तर तुम्हाला सेना हवी आहे का मी हवी आहे हे तुम्हीच निवड करायची. आणि त्या अर्जुनाने भगवंतांना ज्या पांडवांनी जे दैवी प्रकृतीचे अशा या पांडवांचा नातलग हो आणि असे हे कृष्ण हे भगवंत हे कायम पांडवांसोबत होते. त्यांच्या सगळ्या ज्या काही त्यांनी सहन केलेलं आहे, जे काही त्यांनी कौरवांचं सगळं जे काही दुष्ट दुराचार सगळा सहन केलेला आहे, त्यामध्ये भगवंत सतत त्यांच्या पाठीशी होते. आणि अशा या भगवंतांनाच पांडवांनी घेतलेलं आहे. आणि दुर्योधनाने मात्र अरे काय हा करतोय म्हणून कुठेतरी अ, अ, हसून आणि कुठेतरी त्याची चेष्टा करून त्या दुर्योधनाने भगवंतांच्या सगळं सैन्य मागवलेलं आहे. यादवी सगळं सैन्य दुर्योधनाने घेतलेलं आहे. आणि असे हे भगवंत पांडवांबरोबर आहेत. ज्या भगवंतांनी आपला लाडका सखा, आपला लाडका भक्त मग आपल्याला पुढच्या अध्यायांमध्ये जाणायचंय. तांस तथैव भजाम्यहम्. जसं भगवंतांना आपण शरण जातोय, तसे भगवंत मग हे हे या भौतिक जगात नाही हो, पण आध्यात्मिक जगामध्ये नामनिष्ठ प्रभूजी भागवतामध्ये खूप सुंदर उल्लेख यांनी दिलेला आहे त्याचा, की आध्यात्मिक जगामध्ये हे सगळं शक्य आहे. आणि म्हणूनच त्या भगवंतांनी अर्जुनाचं सारथ्य केलेलं आहे, त्यांच्या रथाचं सारथ्य केलेलं आहे. अशा या अर्जुनाच्या रथाला चालवत असताना अर्जुनाने विनंती केली भगवंतांना, की हा रथ तुम्ही मधोमधी की मी कोणाशी युद्ध करणार आहे त्यांना मला बघायचंय. आणि म्हणून मग कृष्णाने दोन्ही सैन्याच्या बरोबर मध्ये भगवंतांची योजना अहो ते भगवंत आहेत हो. रथ अशा जागी जाऊन उभा केला, की तिथून बरोबर अर्जुनाला आपले पितामह दिसतायत, आपले गुरु द्रोणाचार्य दिसतायत, आपले आप्त दिसतायत आणि हे सगळे बघून त्याची मनाची काय स्थिती झालेली आहे. आणि तीच स्थिती म्हणजे अर्जुन विषाद योग. आणि परिणामी ही भगवद्गीता बोलली गेली आहे. हा भगवद्गीतेचा उपदेश 45 मिनिटं भगवंतांनी अर्जुनाला दिलेला आहे. जो अर्जुन असमंजस झालेला होता, कृष्णांना शरण गेलेला होता. दुसऱ्या अध्यायामध्ये आपण जाणणार आहोत. कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां सर्व मूढचेतः यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम. मला समजत नाहीये मी आता काय करायला हवंय असा हा अर्जुन असमंजस झाला आणि त्यांनी भगवंतांना शरण गेलेला आहे. असा या टप्प्याटप्प्याने आपल्याला भगवद्गीतेचा प्रवास सुरू करायचा आहे, ज्या भगवद्गीतेचं खूप सुंदर असं महात्म्य आहे. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनन्दनः पार्थो वत्सः सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्. सगळी उपनिषदे जी आहेत ना ती गायीप्रमाणे आहेत आणि त्यातलं हे गीतोपनिषद आहे. आणि अशा या गायींचं दूध प्रत्यक्ष दोहन करणारे हे भगवंत आहेत. आणि जरी वासरू भगवंत दोहन करणारे आहेत आणि अर्जुन जरी पहिलं वासरू आहे या दुग्ध पान करणारं, तरीही आपण सगळे जे कोणी आस्तिक बुद्धीचे भाग्यवान आहेत, हे सगळे भक्त जे आहेत, हे या अमृताचं निश्चितच सेवन करू शकतात आणि त्याचा उपभोग घेऊ शकतात. अशा या सुंदर ज्ञानाला अमृताचं असं उपमा दिलेली आहे आणि प्रत्यक्ष गायीचं दूध देणारे, दोहन करणारे हे प्रत्यक्ष भगवंत आहेत. अशा या गीतोपनिषदामधून आपल्याला सुंदर असं या अमृताचं सेवन करायचं आहे. आणि अशा या अर्जुनाचा जो विलाप आपल्याला बघायचा आहे, अशा या पहिल्या अध्यायामध्ये आपल्याला या 3 जणांच्या प्रतिक्रिया बघायच्या आहेत. युद्धस्थळी या 3 जणांच्या प्रतिक्रिया आपल्याला पहिल्या अध्यायामध्ये बघायच्या आहेत. डाव्या बाजूला जे धृतराष्ट्र दिसतायत, मध्ये जे अर्जुन दिसतोय आणि ज्या उजव्या बाजूला दिसतोय तो दुर्योधन आहे. बघा किती कपट मनामध्ये आहे आणि किती आश्चर्यकारक भीती मनामध्ये आहे आणि तेच आपल्याला जाणून घ्यायचंय. अशा या धृतराष्ट्राच्या तोंडी मी जो म्हटलं, पहिला श्लोक धृतराष्ट्रांच्या तोंडी आहे. धृतराष्ट्रवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. काय म्हणतायत
धृतराष्ट्र बघा, धर्मक्षेत्रासारखं जे पवित्र ठिकाण आहे, का हा प्रश्न मनामध्ये आला, की जिथे माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र अशामध्ये तर त्यांनी कुठेतरी भेद केलाच, परंतु जे युद्धासाठी गेलेले आहेत ते युद्ध करायलाच गेलेले आहेत. मग हा प्रश्न मनात का यावा? कारण कारण जे दैवी अशा सुंदर निर्मळ स्वभावाचे पांडव, त्यांचं या धर्मक्षेत्राच्या जिथे दूध ओतू जातं ना, आपण म्हणतो, कारण कुठेतरी जेव्हा धार्मिक विधी केले जातात तेव्हा हे दूध ओतू जाणं हे शुभ मानलं जातं. तशाच प्रकारे हे पवित्र असं धर्मक्षेत्र आहे कुरुक्षेत्र म्हणजे. अशा या पवित्र ठिकाणी यांचे विचार बदलले तर नाही? नक्की काय होतंय त्या ठिकाणी? असा कुठेतरी साशंक मनाने प्रश्न या धृतराष्ट्राने विचारलाय. आणि म्हणूनच मग जे भोजन समोर आणल्यानंतर ते खाणारच ना मनुष्य, त्याप्रमाणे युद्धस्थळी गेल्यावर युद्धच होणार आहे, परंतु मन साशंक झालेलं आहे कुठेतरी धृतराष्ट्रांचं. आणि म्हणूनच त्या साशंक मनाने धृतराष्ट्र कुठेतरी संजयाना हा प्रश्न विचारता आहे. कारण मनामध्ये कपट आहे. आपल्याच पुत्रांना राज्य मिळावं आणि आपल्याच पुत्रांनी राज्य करावं अशी कुठेतरी मनामध्ये ती सुप्त इच्छा आहे, मत्सर आहे, द्वेष आहे. कुणाबद्दल? तर आपल्याच बंधूच्या मुलांबद्दल हा द्वेष आहे. आणि हा दुर्योधन, जो धृतराष्ट्रांचा पुत्र, जो आपल्या द्रोणाचार्यांसारख्या आपल्या गुरुवर्यांना इतक्या कुठेतरी मगरुरीने असे प्रश्न विचारतोय, की द्रुपदासारखा जो तुमचा शिष्य आहे, इतक्या कमी सैन्यामध्ये आणि इतकी सुंदर रचना कशी काय केलेली आहे त्यांनी? कारण ज्या द्रोणाचार्यांचे पांडव कौरव हे दोन्हीही शिष्य होते हो. आणि ज्या द्रुपद पुत्र जो दृष्टद्युम्न, त्यांनी कशा प्रकारे ही रचना केली आहे? मग द्रुपदाशी कुठेतरी द्रोणाचार्यांचं संबंध थोडेसे चांगले नव्हते, म्हणून त्यांच्यात जरी मनाची खटकाखटकी असली तरीही जे कोणी शिक्षक, त्यांचे गुरु, त्यांनी कुठल्याही त्यांच्या विद्येमध्ये कसूर सोडलेली नव्हती आणि म्हणूनच योग्य प्रकारे आपल्या शिष्याला निपुण केलेलं होतं. म्हणूनच त्या द्रुपद पुत्राने सुद्धा सुंदर अशी पांडवांच्या सेनेची रचना केलेली होती. हे बघून कुठेतरी आश्चर्यकारक भीती मनामध्ये येते. विनाशकाले विपरीत बुद्धी हो, मन सगळं त्या अधर्मी वृत्तीनेच आहे. मग जरी ते युद्ध करायचंय तरी काय होणार आहे असं मन साशंकतेने भरलेलं आहे. आणि म्हणून सगळ्या पांडवांची नाही, पण कौरवांची मात्र हृदय कुठेतरी विदीर्ण झालेली आहे. सघोषोधार्थ राष्ट्राणां हृदयानि व्यधारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽभ्यनुनादयन्. हरे कृष्ण माताजी, अंजना माताजी. हरे कृष्ण. हो माताजी, हरे कृष्ण. हा विविध प्रकारचा शंख निनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वीतल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्रांची हृदय विदीर्ण झाली. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हा शंख निनाद जरी झाला तरी तो जरी शुभ अशा कुठेतरी दुमदुमून जाण्यासाठी त्या निनादाने कुठेतरी युद्धाची घोषणा केली गेली, तरी त्या युद्धाच्या घोषणा, कारण आपण अधर्माची साथ देतोय अरे कौरव कुरुपुत्रांच्या मनामध्ये. आणि म्हणूनच त्या धृतराष्ट्र पुत्रांची हृदय मात्र विदीर्ण झालेली आहेत. कुठेतरी मन घाबरलेलं आहे, कारण अधर्माच्या बाजूने होते ते. आणि म्हणूनच पहिल्याच अध्यायात आपण जाणतो की विजय हा धर्माचाच होणार आहे आणि त्या विजयाची कारणं आहेत तो त्याच्यासाठी. कारण प्रत्यक्ष ऋषिकेश हे त्याचं महत्वाचं कारण आहे. प्रत्यक्ष भगवंत जिथे आहेत आणि म्हणून ही 9 कारणं या पहिल्या अध्यायामध्ये आपण जाणतो. हे तुम्हाला क्विज मध्ये कुठेतरी विचारलं जाईल. जेव्हा तुम्ही क्विजसाठी रजिस्टर कराल तेव्हा तुम्हाला क्विजसाठी विचारलं जाईल. आणि म्हणून ही 9 कारणं काय आहेत ते नीट जाणून घ्या. कुरुक्षेत्र हे धर्मक्षेत्रासारखं पवित्र ठिकाण, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, जिथे युद्ध होणार होतं ती धर्मक्षेत्रासारखी पवित्र जागा. पहिलं कारण, दिव्य रथ जो अग्नीकडून अर्जुनाला मिळालेला आहे. कपिध्वज तुम्हाला दिसतोय, जिथे हनुमंताचं चित्र आहे. आणि असे हे हनुमंत त्रेतायुगामध्ये, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युग, जिथे आत्ता भगवद्गीता आपण जी जाणतो आहोत ती अर्जुनाला कृष्णांनी सांगितलेली आहे. आणि आत्ता जे चालू आहे ते कलियुग आहे. अशा या सत्ययुग आणि त्रेतायुग हे प्रभू रामचंद्रांचं युग. त्या प्रभू रामचंद्रांच्या युगामध्ये ज्यांनी भगवंतांची सेवा केलेली असे हनुमान
ज्या हनुमानांना सेवक दास्यत्व म्हटलं की हनुमानच समोर येतात, अशा या हनुमंताला या कपिध्वजावर आपण बघतो आहोत. म्हणून त्रेतायुगामध्ये जे प्रभूंबरोबर होते त्याच प्रभूंबरोबर, कारण राम आणि कृष्ण वेगळे नाही, ज्या द्वापार युगामध्ये जे श्रीकृष्णाच्या रूपामध्ये आलेले आहेत, अशा भगवंतांबरोबर प्रत्यक्ष हनुमंत इथेही त्या रथावर आरूढ आहेत. आणि म्हणूनच इथे कपिध्वजावरती आपल्याला हनुमंताचं चित्र दिसतंय. आणि शंखनाद जो सगळ्या शंखांनी दुमदुमून गेलेला आहे, असा शंखनाद कुठेतरी झालेला आहे. गांडीव धनुष्य, जे ब्रह्मांचं धनुष्य जे अर्जुनाला मिळालेलं आहे, आणि जे पशुपशास्त्र म्हटलंय, ज्या गांडीव धनुष्याबद्दल मग त्याची ही कथा पुढे जाऊन मी तुम्हाला सांगेन, ज्या ब्रह्मांकडून हे आलेलं आहे, कशा प्रकारे ते बनवलं गेलं आणि ते अर्जुनापर्यंत आलेलं आहे, ज्याने त्याने अनेक युद्ध जिंकलेली आहेत. त्यक्त जीविता, प्रत्येक जीव जो धर्माच्या बाजूने आहे, अधर्माच्या विरुद्ध लढतोय, तो प्रत्येक जीव पांडवांच्या बाजूने जे आहे, तो प्रत्येक जीव अर्जुनामध्ये या युद्धात सहभागी झालेले आहेत आणि आपल्या जीवाचीही पर्वा केलेली नाहीये. मोक्षदा एकादशी, जे त्या दिवसाचा दिवस, ज्या दिवशी हे गीतेचं उपदेश अर्जुनाला सांगितला गेलेला आहे, तो दिवस म्हणजे मोक्षदा एकादशी. गीता जयंती म्हणून जे साजरी केली जाते, तो मोक्षदा एकादशीचा हा दिवस आहे. भाग्य लक्ष्मी, जिथे भगवंत तिथे भगवंतांची पत्नी अर्धांगिनी, आणि म्हणूनच तिथे भाग्यलक्ष्मीचंही वास्तव्य आहे. आणि ऋषिकेश, जे सगळ्या इंद्रियांचं नियंत्रण करणारे, सगळ्या इंद्रियांची निर्मिती नियंत्रण करणारे प्रत्यक्ष ऋषिकेश, प्रत्यक्ष भगवंत, प्रत्यक्ष पुरुषोत्तम परमात्मा जगन्नाथ, हे सगळे ज्या रथावरती आरूढ आहेत, प्रत्यक्ष ज्यांचं वास्तव्य आहे, तिथे निश्चितच धर्माचं, तिथे निश्चितच नीतीचाच विजय आहे. आणि म्हणूनच या 9 कारणांसह तो विजय इथे उल्लेखित केलेला आहे. आणि ज्या 3 व्यक्तींच्या आपण प्रतिक्रिया बघितल्या, त्या 3 व्यक्तींपैकी 2 व्यक्ती आपण बघितल्या, आणि तिसरी व्यक्ती जिच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत, अशी तिसरी व्यक्ती तिसरं कोणी नाही तर प्रत्यक्ष अर्जुन आहे, जो असमंजस झालेला आहे, जो विषाद झालेला आहे. आणि असा हा अर्जुन का विषाद झालाय, त्याची कारणं आहेत. 5 कारणांनी अर्जुन असमंजस आणि कुठेतरी करुणा मनामध्ये आहे. तो विषाद, त्याचं मन विषण्ण झालंय. त्यांनी धनुष्य ठेवून दिलेलं आहे, मी युद्ध करू शकत नाही. त्याची कारणं काय? त्याच्या मनामध्ये करुणा निर्माण झालेली आहे, की मीच माझ्या आप्तांविरुद्ध, मी माझ्या भावंडांविरुद्ध विजय मिळवून हे युद्ध करून काय करू? माझीच भावंड आहेत ती. अशा त्या भावंडांविरुद्ध, आपल्या आप्तांबद्दल त्याच्या मनामध्ये अतिशय दया, करुणा निर्माण झालेली आहे. असं हे युद्ध करून विजय मिळवून मला काय आनंद मिळणार आहे? मी हे राज्य करून हे काय आनंद मिळणार आहे मला याच्यातून? आणि म्हणून त्याला आनंद वाटत नाही. हे युद्ध करताना मी जर माझ्या गुरूंना, द्रोणाचार्यांची जर माझ्याकडून हत्या झाली, माझ्या गुरूंची माझ्याकडून हत्या झाली, माझ्या पितामहांची माझ्याकडून हत्या झाली, तर हे कुठेतरी पाप आहे माझ्याकडून घडणार. आणि म्हणूनच अशा या पापी मनामध्ये कुठेतरी मी पाप करतोय अशी भावना त्याच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि हे सगळं युद्ध जे होतंय, हे युद्ध होणारे, हे जे कोणी या युद्धामध्ये सहभागी आहेत, त्यांच्या कुटुंबियांचं काय? ते जर ह्या युद्धामध्ये मारले गेले तर त्यांच्या कौटुंबिक परंपराला कुठेतरी मी धोका निर्माण करतोय, त्यांच्या वंश परंपरेला मी कुठेतरी धोका निर्माण करतोय. अशी सगळ्याकडून सगळे विचारधारांनी, अशा सगळ्या विचारसरणींनी अर्जुनाचं मन असमंजस झालेलं आहे. आणि म्हणून अर्जुन अतिशय असमंजस होऊन त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू बघतोय, आणि त्यांनी आपलं धनुष्य, गांडीव आपलं खाली ठेवून दिलेलं आहे. मी हे युद्ध करू शकत नाही. आणि जो भगवंतांना शरण गेलेला आहे. अशा प्रकारे पहिल्या अध्यायामध्ये आपण या विजयाच्या 9 कारणांना जाणलं, आणि अर्जुन कशा प्रकारे विषण्ण झालेला आहे, काय कारण आहेत. आणि पहिल्या अध्यायामध्ये भगवंत काहीही बोलत नाहीयेत, आपल्या शिष्याकडून सगळं काही जाणून घेत आहेत. बघा, खूप सुंदर अप्रोच आहे. गीता शिकायची आहे, गीतेबद्दल जाणून घ्यायचंय, प्रत्येक गोष्ट इथे शिकण्यासारखी आहे. हो, गुरु शिष्यांचं सुंदर नातं उमलणार आहे इथे. उत्तम गुरु काय असावा आणि उत्तम शिष्य कसा असावा, हेही आपल्याला इथेच जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणूनच भगवंत या पहिल्या अध्यायामध्ये काहीच बोलत नाहीये, कारण एक
उत्तम गुरु शिष्याकडून अगदी सगळं पहिलं जाणून घेतो आणि मग आपल्या उपदेशाला सुरुवात करतो. अशा प्रकारे दुसऱ्या अध्यायापासून भगवंतांनी आपल्या उपदेशाला सुरुवात केलेली आहे. प्रत्येक कारणाला कशा प्रकारे समजावून सांगितलेलं आहे अर्जुनाला, हे आपण उद्याच्या गीतेचं सार सांख्य योग याच्यामध्ये आपण जाणणार आहोत. इथेच आपला पहिला अध्याय, मी जसं म्हटलं 15 मिनिटं मी मोजून तुमची जास्त घेतली. कुठलीही घाई न करता तुम्हाला हा अध्याय समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण ओळख याच्यामध्ये मला खूप वेळ घालवायचाच नव्हता. तरीही थोड्या टेक्निकल इश्यूमुळे आज थोडं लेट सुरू झालं. उद्या एक्झॅक्ट 3:30 ला अध्याय सुरू होईल. उद्याचाही दुसरा अध्याय हा थोडासा, दुसरा आणि 18वा हे दोनच अध्याय थोडे मोठे आहेत. कुठलीही घाई न होता तुम्हाला हे ज्ञान, त्या अध्यायाचं सार तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न असेल. अशा प्रकारे आपण या अध्यायाचं सार आज जाणलं की धृतराष्ट्र काय विचारतायत, त्या प्रकारे या 3 व्यक्तींच्या प्रतिक्रिया आपण जाणलेल्या आहेत. दुर्योधन, अर्जुन आणि धृतराष्ट्र यांच्या प्रतिक्रिया आपण जाणल्या आणि त्याच प्रकारे अर्जुन विषाद कशा प्रकारे झालाय आणि या नीतीचाच, धर्माचाच कसा विजय, याची 9 कारणं आपण जाणलेली आहेत. या सगळ्याला जाणून आपण हा पहिला अध्याय इथेच समाप्त करतो आहोत. किती प्रथमोध्याय समाप्त. 4:45 झालेले आहेत. एक 5-10 मिनिटं किंवा 5 वाजेपर्यंतचा वेळ मी निश्चित तुमच्यासाठी देऊ शकते. तर तुम्हाला कुणालाही काही प्रश्न असतील तर तुम्ही अगदी निसंकोचपणे विचारू शकता. आणि वेळेचं म्हणाल तर निश्चित ती पंक्च्युअलिटी असेल आणि तुम्हाला निश्चितच त्या वेळेची वेळ पाळली जाईल. कुठलाही टायमिंग इश्यू असेल, जर तुम्हाला सोडायला लागलं वर्ग, तरीही तुम्हाला एक अजून महत्वाची गोष्ट म्हणजे जे मी काही रेकॉर्डिंग इथे करतेय ते मी रेकॉर्डिंग आता स्टॉप करणार आहे. तर रेकॉर्डिंग आणि शेअरिंग मी थांबवते आता. आणि ते जे रेकॉर्ड